ओ, कोण गप्पा मारतंय? जियाना. ओ, जियाना. तोंडात घालू नये बब्या. हो, तोंडात घालू नये बब्या. म्हण ओ, म्हण ओ. ए शोना, ओ. तू गप्पा मारत होतीस की नाही? जियाना. हो, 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 हो. असं झालंय. अशा गप्पा मारायच्या तुला? हो, अशा गप्पा मारायच्या सकाळी सकाळी. हो. अरे अरे, भूक लागली. ओके, चलो.